नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? आणि हसताय ना? हसायलाच पाहिजे, पण त्याचबरोबर घरात राहून स्वतःची काळजी घेणं, घरातील कुटुंबातील व्यक्तींची काळजी घेणं हे सुद्धा आपण आठवणीने पाळले पाहिजे. त्याचबरोबर स्वच्छतेचे सर्व नियम आपण पाळले पाहिजे. बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभाग आयोजित शाळा बंद शिक्षण सुरू या उपक्रमांतर्गत मी संध्या ज्ञानेश भणगे, अमृतवन शिक्षण संस्था, धर्मवीर संभाजी विद्यालय, विक्रोळी, आपण सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. बाळांनो, आज आपण ज्या तासाला जमलो आहोत की नाही, तो तास आहे आम्ही चित्र वाचतो या पाठातील. आता तुम्ही म्हणाल हे तर झालेलं आहे, तर त्यातले आपण चित्रांच्या मदतीने भेटलेलो आहोत. त्याचबरोबर आपल्याकडे डॉक्टर दीदी, पत्रकार दादा सुद्धा भेटायला आलेले होते, आणि मग काही व्यक्तींना आपण भेटायचेच राहून गेलो. मग आता चित्रांच्या मदतीने त्या व्यक्तींना आपण भेटूया. ते काय बोलत असतील, ते काय करत असतील, हे सगळं आता आपण इथे जाणून घेणार आहोत. तर आता सगळ्यांनी तयारीत बसायचं आहे, सगळ्यांचे माईक बंद आणि निरीक्षण शक्ती वाढवायची आहे. आपला घटक आहे आम्ही चित्र वाचतो उत्तरार्ध. चला आता व्यक्ती ओळखायची आहे, म्हणजे कोड तर आलंच पाहिजे आणि रेज हॅन्ड तर झालीच पाहिजे. घंटा वाजली करा चढायची घाई, थांबणार नाही जास्त वेळ बाई. पैसे द्या पटपट, तिकीट घ्या झटपट, सांगतो मी पटपट, ओळखा पाहू मी कोण. मृण्मयी सांग उत्तर. येस, अगदी बरोबर. घंटा वाजली है ना, बस घंटा वाजवतो आणि मग चढा लवकर तिकीट काढून देतात. मग आता प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये आता आघाडीवर आहे. तसं आता कंडक्टर मध्ये सुद्धा आता आपल्याला महिला कंडक्टर सुद्धा पाहायला मिळतात, हो की नाही? मग चला आता जाऊया दुसऱ्या कोड्याकडे. मी आहे तुमचा मित्र, तुम्हाला आणून देतो पत्र, पार्सल, तार आणि पत्र, ओळखा पाहू मी कोण. पोस्टमन. ओके ओके ओके, आम्हाला नॉट व्हेरी गुड, नॉट व्हेरी गुड. मला माहितीये सगळ्यांना कोड्यांची उत्तरं द्यायला खूप आवडतात, पण आपण रेज हॅन्ड करायचंय की नाही? चला, मी आहे तुमचा मित्र, तुम्हाला आणून देतो पार्सल, तार आणि पत्र, ओळखा पाहू मी कोण. पोस्टमन. असे वेगवेगळे व्यक्ती आपण या पाठामध्ये त्यांना भेटणार आहोत. आता पोस्टमन, पोस्टमन काय करतात रे? पत्र आणून देतात, पार्सल आणून देतात, बरोबर आहे. पण बघा, आपल्या समाजामध्ये आपल्या आजूबाजूला सफाई कामगार आहे, दूधवाला आहे, पेपरवाला आहे, हे जसं आपल्याला सेवा देण्याचं काम करत असतात, आपल्याला मदत करत असतात, तसंच पोस्टमन हे सुद्धा त्यांच्या कामातून लोकांना एक प्रकारची सेवा देत असतात, हा त्यांची सेवा करत असतात. आणि म्हणूनच या सगळ्यांना समाजाचे सेवक असे सुद्धा म्हणतात. आता पोस्टमन म्हटलं की सगळ्यात मस्त तुम्हाला एक छान पैकी सिरियल आठवलेली असेल, हसायची हसायचा कार्यक्रम आठवला असेल. त्यामध्ये बघा कसे पत्रकार काका येतात आणि सॉरी पोस्टमन काका येतात आणि छान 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 पत्र वाचून दाखवतात, आणि त्याच्यातून आपल्याला छान छान बोध सुद्धा मिळतो, की नाही? तसंच पूर्वी काय व्हायचं, आता बघा खूप तंत्रज्ञान खूप पुढे गेलेलं आहे. आपण व्हॉट्सअप, इंटरनेटच्या मदतीने लगेच आपला मॅसेज इकडचा तिकडे पोहोचवतो, पण पत्र देण्याची, पत्र पाठवण्याची मजाच काही वेगळी असते. वाढदिवस असो किंवा दिवाळी असो किंवा नूतन वर्ष असो किंवा एखादा आपल्याला भेट कार्ड पाठवायचं आहे, तर जेव्हा ते पत्राच्या मदतीने, पोस्टमन काकांच्या मदतीने जेव्हा आपल्या समोरच्या आवडत्या व्यक्तीकडे, प्रेमाच्या व्यक्तीकडे किंवा आपल्या नातेवाईकांकडे जातात, तेव्हा ते पत्र पाहून, ते पार्सल पाहून त्यांना खूप आनंद होतो, हो की नाही? मग आता एकदा तरी आपल्या आयुष्यामध्ये किंवा या घडीमध्ये कोरोनाच्या काळामध्ये एक तरी पत्र लिहून ते आपल्या व्यक्तीला ते पाठवण्याचा निश्चय करा, आणि नक्कीच समोरच्याला तुमचं पत्र पाहून आनंद वाटेल. तर आता आपल्या पुस्तकामध्ये
असे काही व्यक्ती आहेत की जे समाजाची सेवा करत असतात, आपल्याला मदत करत असतात. जसं की पोस्टमन आहे, कपड्यांच्या दुकानात आपण खरेदीला जातो ते दुकानदार, भाजीवाला, शेतकरी, त्यानंतर कंडक्टर, अशा व्यक्तींना आपण आता वैयक्तिक भेटत आहोत. तर आता पहिल्या चित्राकडे जाऊया. पहिलं चित्र आहे, पोस्टमन काका आलेले आहेत आणि ते काहीतरी देतायत. तर मला अथर्व गोसावी सांगेल या चित्रामध्ये तुला काय काय दिसतंय. हा अथर्व बोल बया. घंटी वाजली की अश्विनीने दरवाजा उघडला. हा बघा अथर्व, अथर्व छान सांगतो, ऐकायचं सगळ्यांनी एकदम. बघा खूप वेगळ्या प्रकारे सांगतोय तो. हा अथर्व सांग बळा. अश्विनीने दरवाजा उघडला. हा अश्विनीने दरवाजा उघडला आणि तो पत्रकार दादा म्हणाला, पोस्टमन आहे बळा, पोस्टमन. हा आणि अथर्व तुझा कॅमेरा चालू कर म्हणाला. अथर्व कॅमेरा चालू कर बेटा तुझा. पोस्टमन काका म्हणाला, धरा तुमचे पत्र. अश्विनीने अश्विनी म्हणाली, आईला बोलून येते. पोस्टमन काका म्हणाले, नको नको अश्विनी तू इथे साइन कर. अच्छा छान. पण बघ बाळा तू खूप छान सांगितलं. तो त्यांच्या दोघांमधला एकमेकांमध्ये बोललेला तो संवाद झाला, त्यांनी गप्पा मारल्या, हो की नाही. पण मी प्रश्न काय विचारला होता, या चित्राचं वर्णन म्हणजे या चित्रात तुला काय दिसतंय. तर श्रेयस सांगेल तुला या चित्रामध्ये काय दिसतंय. पोस्टमन एका मुलीला पत्र देतोय. पोस्टमन एका मुलीला पत्र देतोय, अगदी बरोबर. आणखी काय दिसतंय बघा, त्याचा पेहराव कसा आहे, काय घातलं आहे किंवा काय वेगळं दिसत आहे. सिद्धी सांगेल मला. सिद्धी घाटी काय घातलं नाही. हा सिद्धी रेज हँड केलाय ना बळा. खाकी गणवेश. या चित्रात पोस्टमन काका मुलीच्या घरी आले आहेत आणि मला पत्र देत आहेत आणि त्यांच्या बागेत अजून पत्र आहे दुसऱ्या लोकांना वाचायसाठी. धन्यवाद. हा छान. बघा फक्त एकच पत्र हातात आहे का, नाही तर त्यांच्या खांद्याला एक पिशवी लावलेली आहे आणि त्या पिशवीमध्ये इतर लोकांना देण्यासाठी पत्र असतील, पार्सल असतील, तार असतील, भेट कार्ड असतील, हो की नाही. म्हणजे झालं या चित्राचं वर्णन. म्हणजे या चित्रात आपल्याला काय दिसतंय ते आपण अशा पद्धतीने शब्दांच्या मदतीने त्यांचं आपण लेखन करू शकतो. आणि आपलं बघा पूर्वीच्या तासाला झालेलं आहे की लेखन कसं करायचं, त्यामुळे आता बघा तुम्हाला सांगायला पण सोपं गेलं की नाही चित्रांचं वर्णन. तर आता हिमांशु मला वाचून दाखवेल की इथे मी काय लिहिलेलं आहे बळा. हा हिमांशु कोंडवेलकर वाच बेटा. आई नीलम वाचणार आहे. बरं नीलम एक मिनिट थांबवूया आपण. हिमांशुच्या इथे नेट असेल ना तर तो माईक चालू करेल, नाही झालं तर मी तुला सांगते. पण रेज हँड आहे का. श्रेया कदम वाचेल. चला श्रेया कदम. चित्रात खाकी रंगाचे कपडे घातलेले घातलेले पोस्टमन काका दिसत आहे. त्यांच्या खांद्याला एक पिशवी आहे, त्यात खूप पत्रे पाकिट दिसत आहेत. गुलाबी रंगाचा फ्रॉक घातलेली घातलेल्या मुलीला आलेले पत्र देण्यासाठी पोस्टमन काका आलेले दिसत आहेत. अगदी बरोबर, खूप छान वाचला. आणि बघा आता हे जे लेखन केलेलं आहे तर याच्यामध्ये तुम्ही वेगळा काही बदल करून तुमची वाक्य रचना करून त्याचं लेखन करू शकता. जसं की पहा आपण कालच्या तासाला भिरभिरणारे फुलपाखरे, घमघमणारा वारा असं कसे निरनिराळे शब्द वापरले, तसं इथे सुद्धा तुम्ही अशाच काही अलंकारिक शब्दांचा वापर करून तुमचं लेखन करू शकता. मग आता चला दुसऱ्या चित्राकडे जाऊया.
बघा लवकरच आता दिवाळी येत आहे, पण कोरोनामुळे आपण काही घरातून जास्त बाहेर जाणार नाही आहोत. पण लगेच आठवलं असेल की सण आला, वाढदिवस असो की आपण लगेच खरेदीला आपले आई बाबा आपल्याला घेऊन जातात. आता हे सगळे गेलेले आहेत खरेदीला एका कपड्याच्या दुकानामध्ये. मग मला आता इथे मानवी अहिरे सांगेल या चित्रातले व्यक्ती एकमेकांशी काय बोलत असतील. काय बोलत असतील ते सांगायचं मला. आणि मग मी आर्यनला प्रश्न विचारणार आहे. या चित्रातील व्यक्ती एकमेकांशी काय बोलत असतील मानवी? कपडे दाखवत आहेत. हा चल आर्यन, आता तू एकत्र एकदम व्यवस्थित सांग बळा. हा आर्यन सांग. या चित्रातले एक माणूस एकमेकांशी काय बोलत असतील. आता मला चित्रांचं वर्णन नकोय. आता तुम्हाला कळलंय चित्राचं वर्णन कसं करायचं. मग इथे हे एकमेकांशी काय बोलत असतील ते मला सांगणार आहे आर्यन. माणूस बोलत आहे, शेत विकत आहे, बर मला आरती सांगेल हे काय बोलत असतील का एकमेकांशी. आरती या माझ्या मुलासाठी एक टी शर्ट दाखवा ना. एक दुकानदार म्हणतो हे बघा. बाबा म्हणते किती रुपये महाग नाही ना. दुकानदार म्हणतो अजिबात महाग नाही. आई म्हणते माझ्या या मुलीसाठी एक फ्रॉक दाखवा ना. दुकानदार त्यांना एक फ्रॉक दाखवतो. छान, व्हेरी गुड. आता या चित्रामध्ये ओम फाळकेला काय वेगळं दिसतंय का? ओम साळके, हा बोलो ओम, तुला काय दिसतंय या चित्रात एकमेकांशी काय बोलत असतील. आरतीने सुंदर सांगितलेलं आहे. आता तू सांग, तुला काय वाटत कि हे एकमेकांशी काय बोलत असतील. हा ओम साळके, या माझ्या मुलासाठी टी शर्ट दाखवा, चांगला दाखवा. हा पहा उत्तम टी शर्ट, लोटस डिझाईनचा. किंमत काय आहे? महाग नाही ना, अजिबात महाग नाही. तुमच्या मुलाला अगदी शोभून दिसेल. बरं, मुलीसाठी एक छान फ्रॉक दाखवा व यांच्यासाठी एक फुल शर्टही. तुलाही एक ड्रेस घे ना. माझ राहू दे, आधी तुमची खरेदी होऊ दे. छान, बघा आईला पण घेण्यासाठी सांगतायत, बाबांना पण कसं एकमेकांना सांगतायत. खूप छान. आता पहा आपल्याला एकाने लिहून पाठवलेलं आहे, तर गणेश कांबळे त्याचं वाचन करणार आहे. बघा गणेश काय दिसतंय तुला इथे. वडील आमच्या मुली मुलासाठी गणेश. एक मिनिट बेटा, गणेश एक मिनिट. आता बघ मागे पण मी सांगितलं होतं हे जे दोन टिंब आहे म्हणजे काय म्हणाले. मुलासाठी दुकानदार म्हणाला हो दाखवतो ना. किती किंमत पर्यंत हवे आहे? आई म्हणाली 500 रुपये किंमत पर्यंत दाखवा. दुकानदार म्हणाला हा पहा तुमच्या मुलाला शोभून दिसले. वडील म्हणाले छान आहे छान आहे, पण आणखी वेगळे रंगाचे दाखवा.
आवडीने घ्या. अगदी बरोबर. बघा म्हणजे अशा प्रकारे जसं आता दोघांनी आधी सांगितलं, गणेशने याचं वाचन केलं, तसं तुम्ही याच्यामध्ये शब्दांचा बदल करून आपली वाक्यरचना करून छानपैकी याचं लेखन करू शकता. आता आलेलं आहे पुढचं चित्र. या चित्राचं वर्णन करणार आहे आदित्य. आदित्य वाघमारे आहे ना? रेज हॅन्ड केलेल्या आदित्यने या चित्रात एक माणूस टेम्पू वरून भाजी काढत आहे. निरीक्षण करतो काढत असेल की ठेवत असेल बाळा? ठेवत. हा बरोबर. हा पुढे माझ्या मानत आहे. झाड वेगवेगळी झाड आहेत. बिल्डिंग आहे. माईक बंद करायचं ना बाळा ऋतुजा? हो. हा आर्यन जायगडे मला सांगेल या चित्रात तुला काय दिसतंय? हा आर्यन. एक माणूस टोमॅटो विकत आहे. ठीक आहे, विकत आहे असं दिसतंय का तुला? बर ठीक आहे, आपण अजून विचार करूया. ठीक आहे. सिद्धी बागल मला सांगेल बाळा काय दिसतंय तुला? या चित्रात भाजीपाला व माणसे, भाजीपाला वांगे परत कोबी काकडी टोमॅटो बटाटा परत एक माणूस डोक्यावरून अजून एक टोपलीची भाजी घेऊन आणत आहेत आणि एक काका टोपली माणसे आणून देत आहेत आणि ते टोपली ठेवत आहेत आणि एक माणूस टेम्पूला हात लावून बराबरी म्हणजे ठेवत आहे. धन्यवाद. हा पाहत आहे, खूप छान. बघा ते जे गाडीचे मालक असू शकतात ते सामान घेऊन चाललेले आहेत आणि मग ते टेम्पो मध्ये ठेवतायत, हो की नाही? आणि मग आता काय होतंय, ते निरीक्षण करतायत, बरोबर ठेवतायत का? त्यांना सांगतायत नीट ठेवा, व्यवस्थित ठेवा. आणि हे जे सामान ठेवणारे आहेत की नाही, ते कदाचित शेतकरी काका पण असू शकतात. मोठी बाजारपेठ भरलेली असते तिथे सगळे शेतकरी आपल्या शेतामध्ये आलेलं सगळं पीक बाजारपेठेमध्ये विकायला घेऊन येतात आणि मग अशा प्रकारे तिथे जे असतात घ्यायला आणरे आलेले असतात लोक, ते काय करतात, त्यांना हवी ती भाजी घेऊन जातात आणि मग आपल्यापर्यंत ती भाजी पोहोचवली जाते, हो की नाही? मग आता या चित्राचं वर्णन इथे मी लिहिलेलं आहे. मग आता इथे वाचणार आहे नीलम. रेज हॅन्ड केलं ना, वाच बळा. हा वाच. भाजी बाजारात आहे. भाजी वाहून नेहा गाडी आणि गाडीच्या मालक दिसत आहे. दोन व्यक्ती भाजी च्या टोपल्या गाडीत ठेवत आहेत. ते शेतकरी दिसत आहेत. टोपलीत एक भाजी बाजारात कोबी टोपलीत कोबी वांगी टोमॅटो दुधी भोपळा हिरव्या अशा अनेक भाज्या दिसत आहेत. ठीक आहे. आता थोडस निलम ना वाचनाचा सराव करायचा. आता सुट्टी आहे, घरी आहोत, तर भरपूर वाचन करायचं. म्हणजे हे आहे की नाही,
हे तुला सुद्धा इतर मुलांसारखं पटापट पटापट वाचायला येणार की नाही. पुस्तकामधलं वाचन दररोज आपण केलं पाहिजे. वेगवेगळे वर्तमानपत्रे किंवा मासिक असतात, त्यातलं सुद्धा काही निरनिराळी माहिती पर आली. हा याच वाचन करायचं मला वाचायचं बाई. आपण आहे अजून भरपूर आहे अजून आपल्याकडे की नाही. फक्त मी सांगू मी वाचू. इतके इतके छान आहात ना तुम्ही सगळे. इतके छान छान उत्तर देत आहे. पण मी सांगू मुळे मी सांगू. चला मी वाचते आता. बघा हे जे भाजी बाजाराचं चित्र आहे की नाही, कदाचित हे शेतकरी काका असतील. सुरुवातीला बघा, सुरुवातीला बघा पोस्टमन काका आहेत ना. त्या पोस्टमन काकांनी काय केलेलं, त्या मुलीला पत्र आणून दिलं. आणि त्या पोस्टमन काकांची आठवण आल्यानंतर शरयू नावाच्या मुलीला काय वाटलं माहितीये का, आपण पोस्टमन काकाच्या मदतीने आपल्या शेतकरी काकाला एक छानस पत्र पाठवूया का. आणि म्हणून पहा शरयूने पोस्टमन काकांसाठी एक सुंदरसे पत्र लिहिलेले आहे. तर आता सगळ्यांनी लक्षपूर्वक ते ऐकायचं आहे, कारण याच्यावर मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे. बघा, प्रिय शेतकरी काका नमस्कार. तुम्ही खूप कष्ट करता, छान शेती करता. काही वेळा अचानक येणाऱ्या संकटाने पिकांचे नुकसान होते तेव्हा तुम्ही खूप नाराज होता. त्याचे मलाही फार वाईट वाटते. निसर्ग आपलाच आहे, निसर्गावर प्रेम केले तर तो आपल्यावर करुणा करतो. करुणा करतो म्हणजे दया करतो. चांगले वाईट दिवस प्रत्येकालाच येतात, त्यामुळे शेतीवर येणारी संकटे झेलायची ताकद तुम्हाला मिळो. शेतकरी काका, माझी तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे. तुम्ही सतत आनंदी राहा, सुखी राहा. बघा इथे आपण मी सांगू मी सांगू मध्ये किती वेळ घालवला, पण या शरयूने काय कल्पना केली. या शरयूने काय कल्पना केली की मला तर शेतकरी काकांपर्यंत पोहोचता येत नाहीये, त्यांचे आभार मानायला येत नाहीयेत, किंवा ते आपल्यासाठी काय कष्ट करतायत, आपल्यासाठी किती त्रास काढतायत हे मला काहीच कळत नाहीये, किंवा मी त्यांना काही सांगू शकत नाही. मग तिने काय युक्ती केली, एक छानस पत्र लिहिलं आणि बाबांच्या मदतीने एका शेतकरी काकांना ते पत्र पाठवलं. आणि ते शेतकरी काकांना ते पत्र इतकं आवडलं की त्यांनी परत शरयूला धन्यवाद म्हणून एक पत्र पाठवून दिलं. म्हणजे बघा, ते जसे आपण व्हॉट्सअपवर गुड मॉर्निंग, गुड आफ्टरनून, गुड इव्हिनिंग, गुड नाईट असे काही छोटे छोटे मेसेज टाकतो, पण त्याने एवढा आनंद होत नाही. पण जेव्हा आपण एखाद्याला पत्र लिहितो किंवा एखादा संदेश पोहोचवतो तेव्हा त्यांना मिळालेला आनंद हा खूप मोठा असतो की नाही. मग आता पहा रक्षाबंधनला बघा, आपण सैनिक बंधू बंधूंना आपण राख्या पाठवतो. आपल्या शाळेमध्ये उपक्रम केला जातो कशासाठी, तर ते आपले सेवक आहेत, आपल्या समाजाचे सेवक आहेत, आणि त्यांचे आभार मानण्यासाठी आपण त्यांना आपल्या आपण राख्या पाठवतो. तसं तुम्हीही एक मनाशी ठरवा की मला मदत करणारे किंवा मला एखाद्या चांगल्या व्यक्तीचे, माझ्या मला मदत करणाऱ्या एखाद्या व्यक्तीचे जर आभार मानायचे आहेत तर मीही त्यांना एक छानसं पत्र लिहू शकतो, है की नाही. मग आता बघा, या कोरोनाच्या काळामध्ये सर्व शिक्षक ऑनलाईन तुम्हाला शिकवतायत आणि तुम्ही मुलं सुद्धा ऑनलाईन तासाला खूप छान पैकी सहभागी होत आहात. मग शिक्षकांसाठी तुम्ही एक छानसं पत्र लिहू शकता की नाही. त्याचबरोबर डॉक्टर आहेत, सफाई कामगार आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही एक छानसं पत्र लिहून त्यांना आपला तुमचा संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकता. आता भेटणार आहोत आपण कंडक्टर. महिला कंडक्टर इथे आहेत आणि एक प्रवासी बसलेला आहे. आता हे दोघे एकमेकांशी काय बरं बोलत असतील ते मीच तुम्हाला सांगणार आहे, कारण मला तर मी सांगू नकोच आहे. तरी पण मी ना फक्त एकदाच चैतन्याला विचारते. खूप वेळ शहाण्यासारखी ती बसलेली आहे. मग चैतन्य सकपाळ मला सांगणार की हे दोघे एकमेकांशी काय बोलत असतील. हा चैतन्य सांग आता, माईक चालू कर. ते दोघ बर ठीक आहे. आता ना
सिद्धी बागल सांगेल एकदम शहाण्या मुली सारखी की हे दोघे एकमेकांशी काय बोलत असतील? मध्ये बसले आहेत आणि कण डॉक्टर साथी म्हणत आहेत तुम्हाला कुठे जायचं आहे, कोणत्या गावाला जायचं आहे? तर एक व्यक्ती म्हणते आम्हाला ना भाई गावाला जायचं आहे. मग ते कंडक्टर म्हणतात हा मग तुमचे पैसे होतील, तुमच्या दोघांचे पैसे होतील 10 रुपये, एकाची तिकीट आहे 5 रुपये. हा मग काकी म्हणतात, कंडक्टर काकी म्हणतात हा मग तुम्ही तुम्हाला त्या स्टँड वर उतरायला लागेल. मग ते व्यक्ती म्हणतात चालेल पण आम्हाला पुढे जायचं होतं, आम्ही दुसरी बस करून जातो पण आम्हाला तिथे तरी सोडा. मग कंडक्टर म्हणतात बर तिथेच आम्ही फक्त सोडणार, आम्हाला दुसऱ्यांना पण सोडायचं, धन्यवाद. छान छान. आता मानवी अहिरे सांगेल्या चित्रातले व्यक्ती एकमेकांशी काय बोलत असतील? मानवी हा मानवी बोल बळा. कुठे जायचंय, किती तिकीट पाहिजे, फुल का हाफ, किती जण आहे? बर मग ते बोलतील 2 जण आहे, आम्ही दोघच आहो, फुल द्या. अच्छा ठीक आहे, व्हेरी गुड. आता निर्जला सांगशील का बडा काय दिसतंय, काय बोलत असतील एकमेकांशी? तुला काय वाटतंय निर्जला? हा निर्जला कॅमेरा चालू कर. तरुण एक बोरवलीची तिकीट द्या, कंडक्टर 12 रुपये द्या. तरुण म्हणाला हे घ्या, कंडक्टर म्हणाली कृपया 2 रुपये सुट्टे द्या. तरुण म्हणाला सुट्ट्याची खूप अडचण आहे, छान छान खूप छान. आमची पंचायत होते ज्याला त्याला सुट्टे द्यावे लागतात. तरुण म्हणाला सुदैवाने माझ्याकडे 2 रुपये सुट्टे आहेत, हे घ्या कंडक्टर, धन्यवाद. खूप छान. बघा निर्जलाने हा अनुभव घेतलेला असणार आहे बस मध्ये की कंडक्टर कसे आपल्याकडे सुट्टे पैसे मागतात, त्यामुळे तिने तिच्या योग्य शब्दामध्ये त्याची मांडणी केलेली आहे, हो की नाही? मग आता गणेश कांबळे इथे काय लिहिलेलं आहे ते वाचून दाखवणार आहे मला. हा गणेश कांबळे छान पैकी वाचन कर एकदम. कंडक्टर म्हणाले चला तिकीट बोला. प्रवासी म्हणाला महात्मा चौक द्या. किती पैसे देऊ? कंडक्टर म्हणाले 18 रुपये सुट्टे पैसे. प्रवासी म्हणाला धन्यवाद. खूप छान खूप छान. बघा म्हणजे असे आपण संवाद लेखन चित्र वर्णन या सगळ्या गोष्टी आपण खूप छान प्रकारे समजून घेतलेलं आहे. मागच्या तासाला पण खूप छान तुम्ही उत्तरं दिली, याही तासाला खूप छान उत्तरं दिलेली आहेत. फक्त काय करायचं, फक्त लेखन मी दाखवलंय तसं नाही तर आपल्या शब्दांचा त्याच्यामध्ये वापर करायचा आणि खूप सुंदर असं लेखन तुम्ही करणार आहात. आता पहा तुमच्याकडे ना एक सुंदरस चित्र आलेलं आहे. पावसाळा, पावसाची आठवण आली की नाही? शाळेत जाताना कसे रेनकोट घालतो, छत्री घेतो आणि मग असं बाहेर गेल्यानंतर आपल्याला खूप व्यक्ती भेटतात, आजूबाजूला चमत्कारी गोष्टी घडत असतात, दिसत असतात, आपण त्यांना आनंद घेत असतो. तर आता ह्या चित्रामध्ये काय दिसतंय हे सगळ्यांनी 2 मिनिटं विचार करायचा आहे.
या चित्रामध्ये आपल्याला काय काय दिसतंय? व्यक्ती आहेत, काय करत असतील असं पूर्णपणे निरीक्षण करायचं आहे. आणि हिमांशू मला सांगे तुला या चित्रात काय दिसतंय. आणि हिमांशू हा हिमांशू काय दिसतंय तुला इथे? बर, तुझा आवाज येत नाही. अथर्व गोसावी सांगेल या चित्रात तुला काय दिसतंय? या चित्रात एक मुलगा मांजराला छत्री भिजत होती तेव्हा त्या एका मुलगीने त्याला छत्री दिली. ठीक आहे, आता पुढचं वाक्य सोहम साळुंखे सांगेल. काय दिसतंय बघ सोहम? हा सोहम, काय दिसतंय तुला या चित्रात बघ? रेज हँड केलाय ना सोहम? हा श्रुती, श्रुती बघ तुला काय दिसतंय या चित्रात? आई मी सांगू? नाही मी सांगू नको, आज मी सांगू खूप झाला. हा श्रुती काय दिसतंय तुला चित्रात? हिरवेगार गवत आहे. हिरवेगार गवत आहे, बरोबर. इशिका सांग. मुले स्कूलला निघाली आहेत. शाळेत निघाली आहेत. आता इशिका सांग. हा आता इशिका पुढचं सांगेल. इशिका पाटी एक झाड आहे. मांदा दिसत एक पाना थोडी आहे. ठीक आहे. किरण कांबळे सांग काय दिसतंय? टीचर हे मुलगी गाडीत बघ. हा सगळे कसे बाहेर पावसाची मजा घेत आहेत आणि एक मुलगी गाडीत बसून पाऊस पाहत आहे, निरीक्षण करत आहे. ओके ना. मग आता तुम्ही काय करायचं माहितीये का, हे चित्र तुम्ही लक्षात ठेवायचं आहे आणि त्याचं वर्णन लिहायचं आहे. फक्त वर्णन नाही करायचं, तर एका पानावर या चित्राचं वर्णन करायचं आणि दुसऱ्या पानावर या चित्रातले व्यक्ती एकमेकांशी काय बोलत असतील. जसं की हे पाणी बघा जात आहे, तिथे ते काय बोलत असतील. त्यानंतर एक छत्रीमध्ये दोघे जण आहेत, एक आनंद व्यक्त करत आहे, मांजरीला छत्रीमध्ये धरलेला आहे. मग अशा प्रकारे ह्या प्रत्येक गोष्टीचं निरीक्षण करायचं आणि तुमच्या भाषेमध्ये या प्रत्येकाचं नाव लिहून आपण संवाद लेखन कसं ते शिकलेलं आहोत. मग तो संवाद कसा लिहायचा, त्या पद्धतीने सुंदर अक्षरात तो संवाद लिहायचा आणि आपल्या शिक्षकांना तो संवाद, लिहिलेला संवाद पाठवून द्यायचा आहे. ठीक आहे. मग आता सगळ्यांना चित्र वर्णन खूप छान प्रकारे समजलं आहे असं मी समजून चालते. आणि अशा प्रकारे छान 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 चित्रांचं निरीक्षण करायचं आणि आपल्या वहीमध्ये लेखन करायचं. हा व्हिडिओ आपल्या युट्यूबला आल्यानंतर लाईक करायला विसरायचं नाही आणि चॅनल सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरायचं नाही. आणि आपला व्हिडिओ आहे त्यासाठी सर्वांचे खूप पुन्हा एकदा सर्वांचे खूप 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 धन्यवाद. ठीक आहे. फक्त आता